Hello students, welcome back. We are dealing with chapter Trigonometric Function Standard 12. We have completed first part, that is principal solution, general solution. After that, properties of triangle, right, or solution of triangle. Before that, we have seen there is parametric form also, or that is called as polar coordinates. Okay, polar coordinate x equal to r cos theta, y equal to r sin theta. Then conversion of Cartesian coordinates to the polar coordinates, or polar coordinates to the Cartesian coordinates. After that, we have seen the concept of solution of triangle, that is sine rule, cosine rule, projection rule. These are three main formulae, right? After that, हाफ अँगल फॉर्म्युले sin a by 2 cos a by 2 tan a by 2. ओके, ते फॉर्म्युले तुम्ही बघितले असतील, ते तुमच्या स्क्वेअर रूट मधले फॉर्म्युले आहेत. त्याच्यात कुठल्या टर्मचं इन्व्हॉल्वमेंट झालं होतं? s इज हाफ पेरिमीटर a plus b plus c upon 2, right? After that we have seen two formulas for area of triangle. First was 1 by 2 ab sin c, or 1 by 2 BC sin A, 1 by 2 AC sin B. Using sine and angle, we can get area of triangle, right? And involving length of two sides. After that, we have seen Hero's formula, that is also for area of triangle. Square root. What is the Hero's formula? Area of triangle is equal to under root of square root of s minus a, s minus b, s minus c. Then we have seen Napier's formula also. नॅपियर्स फॉर्म्युला डिरेक्टली तुम्हाला अप्लाय करायचं नाहीये, कुठं बोर्डलाच तुम्हाला तो डिराइव्ह करायला येऊ शकतो की बाबा हा फॉर्म्युला प्रूव्ह करा. त्याचा आपण एक प्रोसेस बघितला होता की ज्यात आपण साइन रूल यूज केली होती आणि बाकी काही आपण हाफ अँगलचे फॉर्म्युलेस होते टाकून एका कम्प्लिशन पुढे आपण गेलेलो होतो, राईट? नाउ फॉर वी आर गोइंग टू सी व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट, दॅट इज इनवर्स ट्रिग्नोमेट्री. इट इज लास्ट पार्ट ऑफ ट्रिग्नोमेट्री फ्रॉम युअर 12th स्टँडर्ड. 10वी पासून ट्रिग्नोमेट्री पाहत आलेला आहात, त्यातला इनवर्स ट्रिग्नोमेट्री हा लास्ट पार्ट आहे तुमच्या 12वी पर्यंतच्या सिलेबस पर्यंत. जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंगला जाल तेव्हा याच्यातला परत अजून काही कंटेंट तुम्हाला पुढे बघायला मिळेल. पण आतापर्यंत इनवर्स ट्रिग्नोमेट्री दॅट इज सफिशियंट. आणि इनवर्स ट्रिग्नोमेट्री इज व्हेरी इम्पॉर्टंट. वाय इम्पॉर्टंट? बिकॉज इनवर्स ट्रिग्नोमेट्री यू हॅव टू यूज इन डिफरन्शिएशन ऑल्सो अँड इंटिग्रेशन ऑल्सो. डिफरन्शिएशन मध्ये आपण इनवर्स ट्रिग्नोमेट्रीचे काही बेसिक क्वेश्चन सॉल्व्ह केले होते डेरिव्हेटिव्ह काढताना, आणि काही अजून ज्याच्यात काही ऍडिशनल फॉर्म्युले यूज तो पार्ट आपण स्किप केलेला होता, तो आपल्याला तिथं परत एकदा नंतर बघायचा आहे. आणि इंटिग्रेशन मध्ये परत तुम्हाला इनवर्स ट्रिग्नोमेट्रीचं ऍप्लिकेशन असणार आहे, त्यामुळे प्रॉपर लक्ष द्या. काल मी लेक्चर घेतलं नव्हतं कारण तुम्हाला कुठं ना कुठं त्या गोष्टी मॅच करणं गरजेचं होतं. काही जणांचे लेक्चर्स पेंडिंग होते किंवा काही जणांची अजून प्रॅक्टिस झाली नव्हती सोल्युशन ऑफ ट्रायंगल पर्यंत. ती आता तुमची बऱ्यापैकी झाली असेल. So we are moving to the next concept. So focus on your screen. Inverse trigonometry, or we can call inverse trigonometric function. फंक्शनचाच पार्ट आहे. आता आपण रेग्युलर फंक्शन्स कुठले असतात? रेग्युलर suppose y is equal to sin x. So what is reverse of this? We can write. समजा नुसता साइन जर लेफ्ट साइडला तर तुम्हाला काय मिळणार? sin inverse y is equal to x. Writing method. Suppose y equal to regular trigonometric function is y equal to cos x. What will be inverse trigonometry? Cos जाणार left side ला, so it will create cos inverse y, and that is equal to x. Okay. आता हा cos inverse y आहे, sin inverse y आहे, तर raised to -1 असं नाहीये. एनिथिंग रेस टू -1, x रेस टू -1 किती असतो? 1 अपॉन x. पण साइन इनवर्स x हा 1 अपॉन साइन x नाहीये. साइन x रेस टू -1 नाहीये, हा साइन इनवर्स x आहे. रिव्हर्स, टोटली रिव्हर्स ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. हे महत्वाचं लक्षात ठेवा. बरेच जण x रेस टू -1 1 अपॉन x असतो, हे करेक्ट आहे. म्हणून साइन इनवर्स x हा 1 अपॉन साइन x आहे का? तर नाही. ओके.
याचं मी तुम्हाला एक एक्झाम्पल घेऊन दाखवतो की याचं एक्झॅक्टली वर्किंग कसं होणार आहे. फॉर एक्झाम्पल साइन ऑफ साइन 30 डिग्री. साइन 30 डिग्री त्याचा तुमचा 1/2 राईट. साइन एक्स इज इक्वल टू वाय राईट. हा कन्सेप्ट आपण इथे घेतलाय. साइन 30 डिग्री इज इक्वल टू 1/2. मग त्याला तुम्ही काय लिहू शकता, साइनला पाठवा राईट साईडला. साइन राईट साईडला तुम्हाला किती मिळणार, साइन इनवर्स 1/2 असं मिळाला तुम्हाला, बरोबर आहे का. नुसतं साइन गेला राईट साईडला, तो साइन इनवर्स 1/2. लेफ्ट साईडला कुठे टर्म राहणार तुमच्याकडे 30 डिग्री और π/6. साइन इनवर्स 1/2 असतो 30 डिग्री राईट. सिमिलरली वी विल सी वन मोर. सपोज cos 45 डिग्री. cos 45 डिग्री इज 1/√2. मग cos ला जाऊ दे तर राईट साईडला. सो व्हॉट यू कॅन राईट, cos inverse 1/√2. So cos inverse 1/√2 is 45 डिग्री. म्हणजे तुम्हाला cos inverse 1/√2 विचारणार. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, आपल्याला अँगल फाइंड करायचा आहे. वी हॅव टू फाइंड अँगल वेअर वी आर गेटिंग व्हॅल्यू cos x इज इक्वल टू 1/√2. सिमिलरली एखादा तुम्ही जर tan बघितला, सपोज tan कुठल्या करायचं 60 डिग्री, वी आर tan 60 डिग्री इज इक्वल टू √3. So reverse process, tan inverse √3. tan गेला right side ला. Okay, if tan is moved to the right side, so we are getting tan inverse √3. So tan inverse √3 that is equal to 60 degree. लिहून घ्या सगळं पटापट. Okay, so tan inverse √3 is equal to 60 degree. अशा पुढे पुढे जाऊन आपल्याला काही क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतील. आता डायरेक्ट तुम्हाला पुढे काय विचारणार आहे, तुम्हाला विचारलं जाईल साइन इनवर्स 1/√2. त्याला तुम्ही सॉल्व्ह कसं करणार, साइन इनवर्स 1/√2. कुठल्या अँगलला साइनचा आन्सर 1/√2 मिळतो, तो आपल्याला अँगल फाइंड करायचा आहे. तर ते आन्सर तुमचं असणार आहे 45 डिग्री और π/4. आता याला सॉल्व्ह करायचा प्रोसेस काय आहे, आता डायरेक्ट माहिती आहे म्हणून ते आपण सॉल्व्ह केलं. पण काही ठिकाणी निगेटिव्ह टर्म्स आल्या किंवा काही कॉम्प्लिकेटेड टर्म्स आले तर त्याला सॉल्व्ह कसं करायचं, तर ते आपलं बाय डिफॉल्ट सगळ्या प्रोसेस बघायचे. पण बेसिकली तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या. व्हॉट इज ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन अँड व्हॉट इज इनवर्स ऑफ ट्रिग्नोमेट्री. जसं तुम्ही प्लस आणि मायनस अपोजिट प्रोसेस, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन अपोजिट प्रोसेस. अजून तुम्ही कुठले सांगू शकता, लॉग अँड अँटीलॉग. लॉगॅरिथमिक फंक्शन आणि अँटीलॉगचं फंक्शन नाही, त्याला आपण म्हणतो एक्सपोनेन्शियल फंक्शन. e⁻x म्हणजेच अँटीलॉग ऑफ एक्स. ओके, लॉग ऑफ अँटीलॉग किंवा लॉग अँड एक्सपोनेन्शियल फंक्शन, दीज आर रिव्हर्स फंक्शन. सिमिलरली sin x sin inverse x, cos x cos inverse x. Regular function is trigonometric function and reverse process is inverse trigonometric function. Inverse हा बोर्ड आपण हा वर्ड बरोबर यूज करतो. इनवर्स म्हणजे रिव्हर्स ऑफ रेग्युलर प्रोसेस. ओके, सो लेट्स सी बेसिकली. आता पण जर तुम्ही काही डोमेन आणि रेंज बघितले, आता इथे मी ओरिजिनल ट्रिग्नोमेट्री घेतो सुरुवातीला, म्हणजे त्यातून तुम्हाला सिमिलॅरिटीज आणि डिफरन्सेस समजू शकतील. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. ओके, देन वी विल सी इनवर्स. आता इनवर्सला इथं लिहू का, मी इथं लिहू, या साईडला लिहितो मी. इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, राइट. इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. त्यातले बेसिस आपल्याला काय काय बघायचंय, मेन म्हणजे आपण बघणार फंक्शन. तुमचा फंक्शन कुठला आहे, त्याचा तुमचा डोमेन काय असणार आहे आणि त्याचा तुमचा रेंज काय असणार आहे. हियर ऑल्सो सेम कन्सेप्ट. वी आर हॅव्हिंग फंक्शन, देन वी आर हॅव्हिंग डोमेन and then we are having range. So let's take function. First function is y is equal to sin x, right. नुसता sin x घेतला जातो, पण आपण sin x, ठीक आहे. y हा तिथं ऑलरेडी आहेच आहे, ते काय सांगायची गरज नाहीये. फर्स्ट वन इज y इक्वल टू sin x किंवा f of x. It is cos x. Third one is tan x. Already we have seen this concept in first lecture also.
तुमच्या फॉर्म्युला बुक मध्ये हे फॉर्म्युले असले पाहिजेत, राईट. डोमेन आणि रेंज. तसंच तुम्ही आता इनव्हर्स मध्ये आलात तर पहिला फंक्शन तुमचा काय असणार, साइन इनव्हर्स एक्स. दुसरा फंक्शन काय येणार, y इक्वल टू कॉस इनव्हर्स एक्स, y इज इक्वल टू टॅन इनव्हर्स एक्स, y किंवा f ऑफ x इज इक्वल टू कॉट इनव्हर्स एक्स, देन सेक इनव्हर्स एक्स, and then cosec inverse x, right? We have to see domain and range. What is domain and what is range? So domain is exactly value of x, all possible values of x, and what is range? All possible values of y, right? आता डोमेन काय काय असतो बघा, साइन एक्स साठी डोमेन काय असतो, एक्स च्या ठिकाणी तुम्ही कुठल्याही व्हॅल्यूज टाकू शकता. तर हा तुमचा असतो आर, यू कॅन पुट एनी रिअल व्हॅल्यू. कॉस एक्स ला काय तुमचा डोमेन असतो आर, काही देर इज नो एनी रेस्ट्रिक्शन फॉर साइन एक्स अँड कॉस एक्स. पण टॅन एक्स ला रेस्ट्रिक्शन्स आहेत. टॅन एक्स ला आपल्याला असे अँगल मायनस करायला लागतात इथं आपल्याला एक्स ची व्हॅल्यू मिळती पाय 90, म्हणजे टॅन 90 घेतला तर तुम्हाला येणार इन्फिनिटी, राईट. म्हणजे इन्फिनिटी आपल्याला चालणार नाही रेंज मध्ये. इन्फिनिटी मीन्स व्हॉट, नॉट डिफाईन्ड. म्हणजे तुम्हाला π/2, 3π/2, 5π/2 प्लस मायनस हे सगळे मायनस करायला लागतील. जे आपण जनरल सोल्युशन मध्ये आपण जो पार्ट बघितला होता की सगळ्या फॉर्म्युलासाठी एक स्टँडर्ड फॉर्म्युला तयार करा. मग तुमचा तयार होतो 2n-1 इंटू π/2 वेअर n बिलॉंग्स टू इंटीजर. ते आता काही लिहायची गरज नाहीये, राईट. 2n-1 π/2, 2n + 1 π/2 लिहिला तरी पण चालेल. -1 π/2 घेतला जातो कारण त्या सगळ्या अँगल्सला तुम्हाला आन्सर येतं नॉट डिफाईन इन्फिनिटी. ते सगळे अँगल आपण आर मधून मायनस केले. मग कॉट एक्स ला काय येणार तुमचे, कॉट एक्स ला आन्सर इन्फिनिटी कधी असतं, जेव्हा तुमचा कॉस, कॉट एक्स म्हणजे काय, कॉस अपॉन साइन. साइन जेव्हा 0 असतो तेव्हा तुम्हाला कॉट मिळतो इन्फिनिटी. टॅन एक्सचा व्हॅल्यू काय असते, साइन एक्स अपॉन कॉस एक्स. जेव्हा डिनॉमिनेटर कॉस एक्स जेव्हा 0 असतो तेव्हा तुम्हाला टॅन एक्स मिळतो इन्फिनिटी. मग कॉस एक्स 0 कुठे असतो, 90 डिग्री, 270 डिग्री. म्हणून इथं आपण 2n-1 π/2 केले. आता इथं तुम्हाला काय करावं लागेल, आता कॉट एक्स कधी इन्फिनिटी असतो, जेव्हा साइन एक्स 0 असतो. साइन एक्स 0 कधी असतो, 0 डिग्री, 180 डिग्री, 360 डिग्री, 0, π, 2π, 3π प्लस मायनस. तुम्हाला इथे काय झालं, r - n π. आता तुम्हाला घ्यावं लागेल n बिलॉंग्स टू z. ऑलरेडी तिथं आहेच आहे, राईट. ते पण मी लिहून ठेवतो, n बिलॉंग्स टू z किंवा i लिहिलं तरी पण चालेल. z म्हणजे इंटीजर, i म्हणजे सुद्धा इंटीजरच, राईट. सेक एक्स, सेक एक्स ला सुद्धा तुम्हाला व्हॅल्यूज इन्फिनिटी मिळतात. कोसेक एक्स ला तुम्हाला बऱ्याच ठिकाणी नॉट डिफाईन्ड आन्सर्स मिळतात. ते अँगल्स तुम्हाला मायनस करायचे. सेक एक्स ला तुमचा परत सेम येतो 2n-1 π/2. इथं तुमचा येणार आहे nπ, राईट. कारण कोसेक एक्स ला लक्षात घ्या, मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं, कोसेक एक्स जो आहे, कोसेक एक्सचा डिनॉमिनेटर किती असतो, साइन एक्स, आणि कॉट एक्सचा डिनॉमिनेटर किती असतो, साइन एक्स. या दोघांचे डिनॉमिनेटर असतात साइन एक्स. त्यामुळे या दोघं ऍट अ टाइम आपल्याला इन्फिनिटी मिळतात. सेम अँगलला इन्फिनिटी आपल्याला मिळतात, टॅन कॉट एक्स आणि कोसेक एक्स. तसं सिमिलरली टॅन एक्स, टॅन एक्स आणि काय येणार तुमचा, सेक एक्स. टॅन एक्स म्हणजे काय, साइन एक्स अपॉन कॉस एक्स. व्हॉट इज सेक एक्स, 1 अपॉन कॉस एक्स. दोन्हीकडे डिनॉमिनेटरला कॉस एक्स येतो. त्यामुळे दोन्ही ठिकाणी जेव्हा डिनॉमिनेटर 0 होतो तेव्हा तुमचा आन्सर येणार इन्फिनिटी. तर डोमेन मध्ये ती व्हॅल्यू चालणार नाही. त्यामुळे या दोघांचे डोमेन तुम्हाला सेम बघायला मिळत आहे आणि या दोघांचे डोमेन तुम्हाला सेम बघायला मिळतील, राईट. आणि आता आपण येऊयात रेंज कडे. आता रेंज काय काय पॉसिबल आहे सांगा मला. रेंज, साइन एक्स ची रेंज किती असते माहिती आहे आपल्याला, साइन एक्स इज ऑलवेज इन बिटवीन -1 to +1. कॉस एक्स इज इन बिटवीन -1 to +1. हे आता आपण बऱ्याच ठिकाणी यूज करत आलेलो आहे. टॅन एक्स, टॅन एक्स तुमचा असतो आर, एनी रिअल व्हॅल्यू इज पॉसिबल, -∞ to +∞, राईट. कॉट एक्स, कॉट एक्स किती येणार तुमचा, ऑब्विसली आर. कॉट एक्स सुद्धा आपला आरच आहे. सेक एक्स, सेक एक्स साठी काय येणार, r -1 to +1, राईट. आणि जो साइन एक्स आणि कॉस एक्सचा जो रेंज आहे ती व्हॅल्यू याच्यात येणार नाही, कारण दीज आर रेसिप्रोकल. आणि कोसेक एक्स सुद्धा सेमच आहे, r
-1 to +1. -1 आणि 1 च्या मधली कुठलीही व्हॅल्यू येणार नाही, बाकी तुम्हाला कुठलीही व्हॅल्यू चालेल. राईट. tan x हा तुमचा करेक्ट आहे, cot x बरोबर आहे, sec x हा तुमचा 2a-1 cot x n pi. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना. आता हे रेग्युलर आहे आपलं. परत एकदा आपण त्याला एक्सप्लेन केलं किंवा तुमची ही टर्म रिवाइज झाली. यू हॅव ऑलरेडी सीन दिस टर्म इन 11th स्टँडर्ड अँड आय हॅव एक्सप्लेन इन फर्स्ट लेक्चर ऑल्सो वेअर वी हॅव सीन फॉर्म्युला. त्यात तुम्हाला मी डोमेन रेंज काढायला सांगितले होते आणि त्या प्रत्येकाचे ग्राफ सुद्धा ड्रॉ करायला सांगितले होते. या लेक्चरमध्ये जो आम्ही तुम्हाला परत एकदा ग्राफ वरती जाणार आहे, एकदा फायनल त्याला टच माझ्याकडनं रिवाइज म्हणून मी घेणार आहे. ग्राफ तुम्हाला कळले पाहिजेत, म्हणजे तुम्हाला डोमेन रेंज सुद्धा तिथं आयडेंटिफाय होतील क्लिअर कट. आणि साइन इनवर्स एक्स आणि कॉस इनवर्स एक्स आता आपलं आधीच ठरलंय. इनवर्स ट्रिग्नोमेट्री मीन्स व्हॉट? रिव्हर्स प्रोसेस. म्हणजे याचे डोमेन आणि रेंज एकमेकांमध्ये काय होतात? इंटरचेंज होणार आहेत. राईट. आता साइन इनवर्स एक्स, साइन इनवर्स एक्सचा तुमचा डोमेन किती येणार? जो साइन एक्सचा रेंज आहे, साइन एक्सची व्हॅल्यू जर -1 to 1 च्या मध्ये असेल तर जेव्हा तुम्ही साइन इनवर्स एक्स घेणार आहात तर ती व्हॅल्यू तुम्हाला -1 आणि 1 च्या मध्येच पाहिजे. इथं तुमचा जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू तुमची इथे येणार आहे -1 to +1. मी साइन इनवर्स 2 फाइंड करू शकत नाही. साइन इनवर्स 5 वी कॅनॉट फाइंड, कारण कुठल्याच अँगलचं तुम्हाला साइन एक्सचा आन्सर 5 नाही मिळणार. समजतंय बघा. आपण मगाशी साइन इनवर्स 1/2 केला होता, साइन इनवर्स √3 केलं होतं. अशा त्या सगळ्या व्हॅल्यूज आहेत. सॉरी, tan इनवर्स √3 केला होता, कॉस इनवर्स 1/√2 केला होता. त्या सगळ्या व्हॅल्यूज -1 to 1 च्या मध्ये असणार आहेत इन बिटवीन. राईट. कॉस इनवर्स सेम प्रोसेस -1 to +1. क्लिअर आहे. आपण तुम्हाला लेफ्ट साइडला दिसत असेल ही रेंज मधल्याच व्हॅल्यूज मी घेतोय. tan इनवर्स एक्स, आता tan x चा रेंज मध्ये r आहे, ते इथं तुमचा येणार r, एनी रिअल व्हॅल्यू पॉसिबल. cot इनवर्स एक्स r, एनी रिअल व्हॅल्यू पॉसिबल. आता यातला काय येणार? सेक इनवर्स एक्स ला r -1 to +1, कोसेक इनवर्स एक्स r -1 to +1. कलर सुद्धा मी जवळपास सेम ठेवलेले आहेत. म्हणजे जो रेग्युलर ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन मध्ये जी रेंज होती ती आता इनवर्स ट्रिग्नोमेट्री मध्ये डोमेन असणार आहे. कारण यातला जो आतो यातनं जी तुमची y ची व्हॅल्यू मिळत होती ती y ची व्हॅल्यू आता तुम्ही x म्हणून यूज करणार आहे. y = साइन एक्स, याच्यात जो y होता तुमचा तो आता साइन इनवर्स एक्स मध्ये डोमेनचं काम करणार आहे. राईट. नाउ यू गॉट दिस. नाउ वी विल कम टू द रेंज. रेंजला आता थोडासा त्यात चेंजेस असणार आहेत. रेंजला तुम्हाला करेक्ट कॉपी करता येणार नाही. म्हणजे इथं r आहे म्हणून मी इथं r घेतला, इथं r आहे म्हणून मी इथं r लिहितो, तसं ते चालत नाही. कारण आता मगाशी आपण बघितलं साइन इनवर्स 1/2. साइन इनवर्स 1/2 ला आन्सर काय घ्यायचं? तर तुम्ही साइन इनवर्स 0 पकडायचं. वरती लिहितो बघा मी, साइन इनवर्स 0. साइन इनवर्स 0 तुम्ही काय लिहिणार? मी इथं 0 लिहू शकतो, पाय अँगल लिहू शकतो, 2π अँगल घेऊ शकतो, कुठलाही मी अँगल घेऊ शकतो. मग एक्झॅक्टली कुठला घ्यायचा त्यासाठी मग स्पेसिफिकेशन आहे. ही व्हॅल्यू तुम्हाला घ्यायची आहे इन बिटवीन -π/2 to +π/2. राईट. -π/2 to +π/2. फॉर एक्झाम्पल अजून एक सांगतो मी तुम्हाला. मगाचं आन्सर साइन इनवर्स 1/2. आता याला तुम्हाला 30 डिग्री आन्सर करेक्ट आहे. राईट. पण तुम्ही जर परत पुढे गेलात तुम्ही सेकंड क्वाड्रंट मध्ये सुद्धा साइन इनवर्स 1/2 तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुमचा 180 - 30 म्हणजे 150 डिग्री आन्सर सुद्धा करेक्ट आहे. साइन 150 असतो तुमचा 30 डिग्री. तर या तुम्ही 360 ऍड करा, 390 डिग्री हा पण अँगल तुमचा करेक्ट आहे. अजून यात तुम्ही 360 ऍड करा, तो पण अँगल तुमचा करेक्ट येणार. सो वी आर गेटिंग इन्फायनाइट नंबर ऑफ सोल्युशन्स साइन इनवर्स 1/2 साठी. राईट. म्हणून आपण जाणार प्रिन्सिपल सोल्युशन कडे. इनवर्स ट्रिग्नोमेट्री मध्ये सुद्धा प्रिन्सिपल सोल्युशन येणार आहे, त्याच्यात जनरल सोल्युशन येत नाही. राईट. प्रिन्सिपल सोल्युशन म्हणजे पहिला अँगल किंवा जो आपल्याला अँगल सॅटिस्फाय वाटतो तो -π/2 to +π/2. म्हणजे जो -π/2 to 0 असेल म्हणजे तो फोर्थ क्वाड्रंट झाला. -0 फोर्थ क्वाड्रंट अँड 0 to π/2 फर्स्ट क्वाड्रंट. हे झालं तुमचं याचं इन्व्हॉल्वमेंट. तर खाली मी तुम्हाला त्याला अजून क्लिअर करून दाखवतो. याला वेळ घेतोय कारण हे फार इम्पॉर्टंट आहे. राईट. इथे समजा मी तुमचा ड्रॉ केला एक्स ऍक्सिस, इथे समजा मी तुमचा ड्रॉ केला वाय ऍक्सिस. त्याच्यात काय काय झाले बघा वरती.
हा अँगल असणार आहे तुमचा 0, हा अँगल तुमचा असणार आहे π/2. दिस अँगल इज पाय, दिस अँगल इज 3π/2. आता 3π/2 आपण -π/2 सुद्धा घेऊ शकतो, -π/2 आणि -π/2 टू +π/2 हे फोर्थ क्वाड्रंट आणि फर्स्ट क्वाड्रंट असा तुम्हाला घ्यायचा आहे साइन इनवर्स x साठी, राईट. 0 0 असेल, π/2 हा π/2 असणार आहे. फर्स्ट क्वाड्रंट, सेकंड क्वाड्रंट, थर्ड क्वाड्रंट अँड फोर्थ क्वाड्रंट. सो फॉर द साइन इनवर्स x we have to go for fourth quadrant and first quadrant. म्हणजे हा जेव्हा x पॉझिटिव्ह असेल, when x is positive then angle is from first quadrant and when x is negative angle will be from fourth quadrant. तर sin x निगेटिव्ह कुठं असतो, थर्ड क्वाड्रंट आणि फोर्थ क्वाड्रंट. आपण फोर्थ क्वाड्रंट मधला अँगल त्यासाठी डिसाइड करणार आहे, राईट. सिमिलरली cos inverse x. आता cos inverse x when x is positive you will get first quadrant. आता x जर निगेटिव्ह असेल तर cos x निगेटिव्ह कुठं असतो, फोर्थ क्वाड्रंटला cos x निगेटिव्ह नाहीये, फोर्थ क्वाड्रंटला cos x पॉझिटिव्ह असतो, पण सेकंड क्वाड्रंटला cos x निगेटिव्ह आहे. याची तुमची रेंज येणार आहे 0 to π. 0 म्हणजे तुमचा फर्स्ट क्वाड्रंट, पाय म्हणजे तुमचा सेकंड क्वाड्रंट, π/2 टू π. म्हणजे cos इनवर्स x याच्यामध्ये जेव्हा x पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला फर्स्ट क्वाड्रंट मधला अँगल घ्यायचा आहे आणि जर x निगेटिव्ह असेल तर तुम्हाला सेकंड क्वाड्रंट मधला अँगल घ्यायचा आहे, राईट. त्यात तुमच्या सगळ्या व्हॅल्यूज इथं कव्हर होऊन जातात. टॅन इनवर्स एक्स, तर टॅन इनवर्स एक्स चा साइन इनवर्स एक्स प्रमाणे ट्रीट होतो, राईट. -π/2 टू +π/2. त्याला ऍक्च्युअली ब्रॅकेट असतो ओपन, कारण क्लोज ब्रॅकेट येणार नाही, कारण टॅन 90 इन्फिनिटी असतो, इन्फिनिटी आपण घेणारच नाही कॅल्क्युलेशन मध्ये, त्यामुळे त्याला आपण टाकलंय ओपन ब्रॅकेट, राईट. कॉट इनवर्स एक्स हा तुमचा असणार आहे सेम कॉस प्रमाणे 0 to π, हा पण तुमचा असणार आहे ओपन ब्रॅकेट मध्ये. तसा टॅन इनवर्स हा साइन इनवर्स प्रमाणे चालला, रन झालाय. साइन इनवर्स हा टॅन इनवर्स प्रमाणे रन होतो, तसाच तुमचा कॉस इनवर्स हा कॉट इनवर्स प्रमाणे रन होतो. ब्रॅकेट ठीक आहे, एकडे क्लोज आहे एकडे ओपन आहे, पण तुम्ही त्या गोष्टी समजू शकाल, राईट. आणि जर तुम्ही पुढे खाली आला सेक इनवर्स आहे, सेक इनवर्स आहे तर तुमचा 0 to π प्रमाणे चालतो, 0 to π. फक्त त्यात तुम्हाला π/2 अँगल चालत नाही, त्याला आन्सर येतं इन्फिनिटी, राईट. आणि कोसेक इनवर्स एक्स हा पहिल्याप्रमाणे चालतो साइन प्रमाणे, -π/2 टू +π/2. याला पण तुम्हाला मायनस करावं लागेल 0, राईट. अगेन सेम कन्सेप्ट, हा तुमचा टॅन इनवर्स एक्स कोसेक इनवर्स एक्स ला मॅच करणार आणि हा जो तुमचा कॉट इनवर्स एक्स होता हा तुम्हाला परत सेक इनवर्सला सुद्धा मॅच करतोय. म्हणजे 0 to π 0 to π 0 to π. 0 to π हा कॉस इनवर्स एक्स साठी आहे, परत बघा नीट सगळ्या गोष्टी. 0 to π हा कॉस इनवर्स एक्स साठी आहे, तोच 0 to π कॉट साठी आहे आणि तोच तुमचा सेक इनवर्स एक्स साठी आहे. फक्त टॅन इनवर्स एक्स ला ब्रॅकेट चेंज होत आहेत, कॉट इनवर्स एक्स ला ब्रॅकेट चेंज होत आहेत, सेक इनवर्स एक्स ला π/2 अँगल कमी होऊन जातोय, कारण सेक 90 हा असतो इन्फिनिटी, त्यामुळे तो अँगल त्यात इन्क्लूड केलेला नाही, राईट. सिमिलरली साइन इनवर्स एक्स आणि टॅन इनवर्स एक्स सेम टू सेम आहेत, फक्त ब्रॅकेट्स चेंज होतात तिथं. आणि जेव्हा तुम्ही कोसेक इनवर्स एक्स कडे याल तेव्हा तुमचा 0 अँगल त्यातून काढून टाकतो, कारण कोसेक 0 असतो इन्फिनिटी. मी आता तुमच्या सगळ्या व्हॅल्यू स्टोअर होतात. आता हे सॉल्व्ह करत करत तुम्हाला याच्यावरती कमांड क्रिएट होईल. मी आता तुम्हाला पटापट याचे ग्राफ्स दाखवणार आहे. याचे ग्राफ्स बघितले की तुम्हाला आयडिया येईल हे डोमेन रेंज कसे एक्झॅक्टली एकमेकांना मॅच करतात, राईट. हे आधी सगळं नीट लिहून घ्या. ऍट अ टाइम दोन्ही चार्ट तुम्हाला दररोज लिहावे लागतील, तर त्या गोष्टी डोक्यात तुमच्या फिक्स बसतील आणि हे मी तुम्हाला दररोज सांगावं लागू नये, राईट. ओके, जस्ट वेट. आता यातून बाहेर पडतोय आणि आपण आता थोडस ग्राफ कडे मूव्ह करणार आहे. तर त्याच्या आधी आपण काय करूयात, आधी आपण याचे सगळे फॉर्म्युले कंप्लीट करूयात, मग आपण ग्राफ कडे मूव्ह करूयात. हे तुम्ही सगळं लिहून घेतलेलं असेल आय होप. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन पॉज करा, सगळं नीट लिहून घ्या. डोमेन अँड रेंज, डोमेन मीन्स पॉसिबल व्हॅल्यू ऑफ एक्स, रेंज इज पॉसिबल व्हॅल्यू ऑफ वाय.
Okay, let's see. Remark. Sin inverse x, cos inverse x, and tan inverse x. Okay, इथं परत मी सेमच टाकतो. हा तुमचा आला फंक्शन, हा आलं तुमचं व्हॅल्यू ऑफ एक्स. आता x is positive, right? And then x is negative. Here x is positive, then x is negative. Similarly, x is positive and x is negative, right? What you have to take? जेव्हा x पॉझिटिव्ह असेल साइन इनवर्स x म्हणला तेव्हा तुम्हाला फर्स्ट क्वाड्रंट मधून अँगल घ्यायचा आहे, राईट? आणि साइन इनवर्स x ची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल तर तुम्हाला फोर्थ क्वाड्रंट मधला अँगल घ्यायचा आहे, तो पण निगेटिव्ह अँगल घ्यायचा आहे. फोर्थ क्वाड्रंटचा अँगल निगेटिव्ह मध्ये घ्यायचा आहे. नाहीतर फोर्थ क्वाड्रंटचा अँगल पॉझिटिव्ह कुठला असतो? 270 डिग्री टू 360 डिग्री, 3π/2 टू 2π. असा पॉझिटिव्ह पण तुम्ही घेऊ शकता, पण तुम्हाला निगेटिव्ह अँगल घ्यायचा आहे. cos inverse x, when x is positive then first quadrant angle, and when x is negative so angle will be from second quadrant. tan inverse x obviously हा sin inverse प्रमाणेच चालतो, वेगळं काय याची गरज नाहीये. हा तुमचा पहिल्यामध्ये येणार, हा तुमचा फोर्थ मध्ये जाणार, तो पण तुमचा येणार निगेटिव्ह. मग जसा टॅन आहे तसाच तुमचा साइन प्रमाणे टॅन प्रमाणे तुमचा कोसेक, राईट? आणि कॉस इनवर्सला सिमिलर कॉट इनवर्स रन होतो आणि कॉट इनवर्सला सिमिलर सेक इनवर्स सुद्धा रन होतोय. टॅन इनवर्सची लाईन नाही लिहिली तरी पण चालेल, साइन आणि कॉस लक्षात ठेवलं तरी पण पुढच्या गोष्टी तुम्हाला पटापट समजतील. जनरली आपण साइन कॉस टॅन मध्ये सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करतो. पॉज करा, हे नीट लिहून घ्या, की कुठे तुम्हाला हा टेबल बघायला मिळणार नाही. लक्षात राहण्यासाठी हा शॉर्टकट मी तुम्हाला सांगितलाय. ओके, सो इम्पॉर्टंट फॉर्म्युले, काय काय फॉर्म्युलेज बघायचे ते एकदा बघा, मग आपल्याला ग्राफ्स कडे जरा थोडस मूव्ह करायचंय. मग नेक्स्ट लेक्चर आपण यातले काय अजून ऍडिशनल क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. फर्स्ट मध्ये काय आहे तुमचा, लेट्स सी फर्स्ट फॉर्म्युला. साइन इनवर्स x इज इक्वल टू कोसेक इनवर्स 1/x. ह्याला सिमिलर फॉर्म्युला काय असतो आपल्याकडे रेग्युलर ट्रिग्नॉमेट्री मध्ये? साइन x इज इक्वल टू 1/कोसेक x. पण इथं आता तसं नाहीये, म्हणजे इथं तुम्ही असं नाही लिहू शकत की साइन इनवर्स x इज इक्वल टू 1/कोसेक इनवर्स x. इट इज नॉट व्हॅलिड. फक्त तुम्हाला x बद्दल तुम्ही चेंजेस करू शकता की साइन इनवर्स x दॅट इज इक्वल टू कोसेक इनवर्स 1/x. समजून घ्या मी काय काय त्याच्यात चुका होऊ शकतात त्याच्यावरती सो तुमच्याशी बोलतोय. मग सिमिलरली कुठले कुठले पेअर असतात? मला रिव्हर्स सुद्धा आला की कोसेक इनवर्सला तुम्ही साइन मध्ये कन्वर्ट करू शकता. सिमिलरली कॉस इनवर्स एक्स, कॉस आणि सेक असतो तुमच्याकडं, सेक इनवर्स 1/x. अँड थर्ड वन टॅन साठी, टॅन इनवर्स एक्स इज इक्वल टू कॉट इनवर्स 1/x, राईट? सिमिलरली तुम्ही दुसरं सुद्धा लिहू शकता. क्लिअर आहे का? बघून घ्या. याला तुम्ही रिव्हर्स सुद्धा लिहू शकता की दॅट इज कोसेक इनवर्स x is equal to sin inverse 1/x, right? Similarly, sec inverse x is equal to cos inverse 1/x. Similarly, cot inverse x is equal to tan inverse 1/x. पहिलाच तुम्ही फॉर्मॅट लक्षात ठेवले चालेल, पुढचे फॉर्म्युले नाही लिहिले तरी पण चालणार आहेत, पण त्या गोष्टी तुम्हाला माहिती असाव्या. सिमिलर फॉर्म्युला मी रेग्युलर ट्रिग्नॉमेट्री मध्ये तुम्हाला दाखवलेला होता. ओके, तुम्हाला इम्पॉर्टंट म्हणजे लागणार आहेत त्याच्यावरती मी बोलतोय. सेकंड वन मधला पहिला तुम्ही घेऊ शकता साइन इनवर्स -x. जसं साइन -x, साइन -x काय असतो आपला? साइन मायनस थिटा असतो मायनस साइन थिटा. जसं साइन इनवर्स -x असतो
minus of sine inverse x, right? Minus of sine inverse x. Similarly, tan. तसंच tan पण तुमचं चालणार आहे. Tan inverse minus x is equal to minus of tan inverse x. साइन, टॅन आणि कोसेक हे सेम पॅटर्न वरती चालतात. मगाशी मी तुम्हाला सांगितले की कोसेक इनवर्स ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस ऑफ कोसेक इनवर्स एक्स. आपण हा जो मगाचा चार्ट बघितलेला होता हा त्याचा पॅटर्न आहे की साइन इनवर्स जेव्हा तुम्ही निगेटिव्ह घेता तेव्हा फोर्थ क्वाड्रंट मध्ये जाता. तसाच तुम्ही टॅन इनवर्स निगेटिव्ह घेता फोर्थ क्वाड्रंट, आणि कोसेकला सुद्धा सेमच फॉर्मॅट आहे. साइन, टॅन, कोसेक इनवर्स मध्ये सेम प्लॅटफॉर्म वरती चालतात आन्सर येताना, म्हणजे रेंज साठी. साइन इनवर्स ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू मायनस ऑफ साइन इनवर्स एक्स. म्हणजे कारण एकातनं तुम्हाला पॉझिटिव्ह अँगल मिळतो फर्स्ट क्वाड्रंट मधून, दुसऱ्यामधनं तुम्हाला सेमच आन्सर मिळतं, फक्त निगेटिव्ह अँगल मिळतो तुम्हाला फोर्थ क्वाड्रंट मधून, म्हणजे 30 डिग्री और मायनस 30 डिग्री. फॉर एक्झाम्पल मी इथं लिहितो समजा म्हणून. फॉर एक्झाम्पल साइन इनवर्स 1/2 किती असणार तुमच्याकडे 30 डिग्री, और यू कैन राइट π/6. सिमिलरली साइन इनवर्स माइनस 1/2 इज माइनस 30 डिग्री और माइनस π/6. म्हणजे दोघांचे आन्सर सेमच आहेत, फक्त प्लस आणि मायनस मध्ये फरक आहे. म्हणून साइन इनवर्स यू कॅन राइट हियर सो दॅट साइन इनवर्स माइनस 1/2 मायनस ऑफ साइन इनवर्स 1/2. क्लिअर आहे का? बघा, हे झालं या फॉर्म्युल्याचं ऍप्लिकेशन, राईट? ओके, सो आय विल मूव्ह टू द नेक्स्ट पार्ट. हे फॉर्म्युले तुम्हाला लिहून घ्यावे लागतील, फॉर्म्युला बुक मध्ये सुद्धा दररोज रिपीट करावे लागतील, यांचे ऍप्लिकेशन आपल्याला आता पुढे करावे लागतील. नेक्स्ट वन रिलेटेड टू कॉस. कॉस इनवर्स मायनस एक्स. कॉस प्रमाणे कोण चालणार आहे? कॉट. कॉट इनवर्स मायनस एक्स. याच्याप्रमाणे कोण चालतो तुमचा? सेक. सेक इनवर्स मायनस एक्स. याला तर मायनस काय करता येत नाही, याला तुम्हाला पाय मधून मायनस करावा लागतो. पाय मायनस कॉस इनवर्स एक्स, पाय मायनस सेक इनवर्स एक्स, अँड पाय मायनस कॉट इनवर्स एक्स. कारण कॉस इनवर्स एक्सचा आन्सर आपण कुठे जातोय? फर्स्ट क्वाड्रंट अँड सेकंड क्वाड्रंट. पॉझिटिव्ह असेल तर फर्स्ट क्वाड्रंट, निगेटिव्ह असेल तर सेकंड क्वाड्रंट. सेकंड क्वाड्रंटचा जो अँगल असेल तो पाय पर्यंत असतो. याचं एक्झाम्पल बघूया आपण आत्ता सारखंच. एक्झाम्पल म्हणून तुम्हाला लगेच समजेल, जसं आता आपण केलो आपण. सपोज कॉस इनवर्स 1/2. आता कॉस इनवर्स 1/2 किती येणार? तुमचा असतो 60 डिग्री. ठीक आहे, म्हणजे तो तुमचा असणार आहे π/3. सिमिलरली कॉस इनवर्स मायनस 1/2 हा तुमचा किती असतो माहिती तुम्हाला? सेकंड. आता तुम्हाला सेकंड क्वाड्रंट मधनं पाहिजे, तिथं कॉस तुम्हाला मायनस 1/2 मिळेल, तर तो किती असतो सांगा मला? हा तुमचा किती असतो? हा ऍक्च्युअली अँगल तुमचा असतो 120 डिग्री, राईट? और यू कॅन राईट 2π/3. या दोघांवरून तुम्ही काय सांगू शकता की कॉस इनवर्स मायनस 1/2 इज इक्वल टू 180 डिग्री मायनस 60 डिग्री, राईट? और यू कॅन राईट कॉस इनवर्स मायनस 1/2, 180 डिग्री म्हणजे पाय, आणि 60 डिग्री म्हणजे काय झाला? कॉस ऑफ 1/2. हे तुमचा हा फॉर्म्युला इथं चेक झाला. कॉस इनवर्स ऑफ मायनस एक्स इज इक्वल टू पाय मायनस कॉस इनवर्स एक्स. पाय मायनस कॉस इनवर्स एक्स. सिमिलर कॉट इनवर्स अँड सेक इनवर्स. जसं मगाशी मी तुम्हाला साइन इनवर्स सॉल्व्ह करून दाखवलं, तसं हे तुमचं या तिघांचा पॅटर्न आहे, तो या टाइपनी रन होणार आहे, राईट? इट इज थर्ड नंबर. वी विल मूव्ह टू द फोर्थ वन. So let's see. Fourth one, first formula, sin inverse x plus cos inverse x. हा तुमचा असतो π/2. Tan inverse x plus cot inverse x. It is also π/2. And similarly, sec inverse x and cosec inverse x is equal to π/2, right? Similarly, for example, sin inverse 1/2 काढा,
त्याचाच कॉस इनवर्स पण काढायचा आहे. मग कॉस इनवर्स 1/2 करा. साइन इनवर्स 1/2 किती असतो 30 डिग्री. कॉस इनवर्स 1/2 मग 60 डिग्री. मग यू कॅन राईट साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इक्वल टू 30 प्लस 60 इज इक्वल टू 90 डिग्री और π/2. हे झालं या सगळ्या एक्झाम्पल्सचं मिनिंग. राईट. याचा सिमिलर फॉर्म्युला रेग्युलर ट्रिग्नोमेट्री मध्ये कुठला असतो. रेग्युलर ट्रिग्नोमेट्री साइन एक्स इज इक्वल टू कॉस ऑफ π/2 मायनस एक्स. याला थोडासा सिमिलर आहे. इथं तुम्ही फक्त काय लिहिणार आहे साइन इनवर्स एक्स इज इक्वल टू π/2 मायनस कॉस इनवर्स एक्स. आता फक्त थोडासा दिसायला फॉर्म्युला थोडासा स्लाइटली चेंजेस आहेत त्याच्यात. जसं आपण पहिल्या पॅटर्न मध्ये बघितला होता. पहिला पॅटर्न कुठला होता परत एकदा बघा. फर्स्ट पॅटर्न तुमचा हा होता. इथे मी तुम्हाला सांगितलेलं त्याला सिमिलर फॉर्म्युला कुठला होता तुमच्याकडे साइन एक्स इज इक्वल टू 1 कोसेक एक्स. फक्त हा तुमचा साइन इनवर्स एक्स इज इक्वल टू कोसेक इनवर्स 1/x. हे थोडासा दिसायला सेम फॉर्म्युला पण काही टर्म्स मध्ये त्याच्यात चेंजेस आहेत. राईट. मग तसंच हा आपण आता बघितला साइन एक्स इक्वल टू कॉस 90 मायनस थिटा तो साइन थिटा मिळाला. बट साइन इनवर्स एक्स इज इक्वल टू π/2 मायनस कॉस इनवर्स एक्स और यू कॅन राईट साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इज इक्वल टू π/2. राईट. देन फॉर्म्युला नंबर 5. प्रत्येक मधला एक एक फॉर्म्युला तुम्हाला डिराइव्ह करून दाखवतोय विथ एक्झाम्पल. प्रॉपर डेरिव्हेशननी गेला तर त्यात बरेचसे डोकं फिरायला चालू होईल. मग त्यावेळी आपण विथ एक्झाम्पल प्रूव्ह करतोय. विथ एक्झाम्पल मी तुम्हाला प्रूव्ह केलेलं आहे. तुमच्या टेक्स्टबुक मध्ये बरेचसे अजम्पशन केलेले असतात. त्यात मग डोमेन टाकलेले असतात रेंजची व्हॅल्यू टाकलेली असते आणि मग तो फॉर्म्युला प्रूव्ह करतात. एवढा लेवलला जायची गरज नाहीये. एक्झाम्पल घेतलं प्रूव्ह केलं आपण त्याला म्हणजे फॉर्म्युला तुमचा करेक्ट आहे. कारण हे काय डेरिव्हेशन तुम्हाला बोर्डाला विचारत नाहीत इंटरनलला तर लागणारच नाहीये. फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहेत आणि त्याला आपण व्हेरीफाय करतोय विथ एक्झाम्पल्स की जे एक्झाम्पल्स तुम्हाला रेग्युलर बोर्डला आणि इंटरनलला सुद्धा लागणार आहेत. त्यामुळे आता परत तो हट्ट नको की टेक्स्टबुक मध्ये ते डिराइव्ह करून दिले मग आम्हाला काय नाही. ज्याची गरजच नाहीये ते करायची गरज नाहीये. बरोबर आहे का. आपल्याला ऍप्लिकेशन बेसवरती जायचंय. फिफ्थ नंबर प्रॉपर्टीज मध्ये काय काय फॉर्म्युले येतात. 1 नंबर. हे पण फॉर्म्युले फार महत्वाचे आहेत. टॅन इनवर्स एक्स प्लस टॅन इनवर्स वाय. हा फॉर्म्युला असतो टॅन इनवर्स एक्स प्लस वाय अपॉन 1 मायनस एक्स वाय. याला सिमिलर फॉर्म्युला कुठला असतो हा टॅन मध्ये असतो. दॅट इज टॅन ऑफ ए प्लस बी. मग टॅन ए प्लस बी किती असतो तुमच्याकडं टॅन ए प्लस टॅन बी अपॉन 1 मायनस टॅन ए इंटू टॅन बी. तसा दिसायला सेम फॉर्म्युला फक्त काही टर्म्स मध्ये चेंजेस आहेत. टॅन इनवर्स एक्स प्लस टॅन इनवर्स वाय इज इक्वल टू टॅन इनवर्स ब्रॅकेट मध्ये सेम चेंजेस आहेत. न्यूमेटरला ऍडिशन डिनॉमिनेटरला 1 मायनस दोन टर्मचं मल्टिप्लिकेशन. न्यूमेटरला ऍडिशन एक्स प्लस वाय आणि डिनॉमिनेटर इज 1 मायनस एक्स वाय. हा कन्सेप्ट वरून तुम्हाला हा फॉर्म्युला लगेच स्ट्राईक झाला पाहिजे. या टाइपचे तुम्हाला ऍप्लिकेशन्स या फॉर्म्युल्यांचे ऍप्लिकेशन तुम्हाला डिफरन्शिएशन मध्ये आहे आणि इंटिग्रेशन मध्ये सुद्धा तुम्हाला त्याचे आपल्याला ऍप्लिकेशन यूज करावे लागणार आहे. राईट. सेकंड फॉर्म्युला यातला टॅन इनवर्स एक्स प्लस टॅन इनवर्स वाय इज इक्वल टू पाय प्लस टॅन इनवर्स एक्स प्लस वाय अपॉन 1 minus xy. And third formula tan inverse x minus tan inverse y is equal to tan inverse x minus y upon 1 plus xy. ठीक है. याचा फॉर्म्युला हा tan a minus b याला सिमिलर फॉर्म्युला आहे. tan a minus b किती असतो tan a minus tan b upon 1 plus tan a इंटू tan b. याला हा सेम पॅटर्न वरचा फॉर्म्युला आहे. हा बघितले की तुम्हाला लगेच हा फॉर्म्युला स्ट्राईक झाला पाहिजे की न्यूमेटरला सबट्रॅक्शन आहे डिनॉमिनेटरला 1 चं इन्व्हॉल्वमेंट आहे आणि 1 प्लस मल्टिप्लिकेशन ऑफ 2 टर्म्स. हे तुम्हाला स्ट्राईक झालं पाहिजे. आता पहिले दोन हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. राईट. हे दोन्ही सेम पॅटर्नचे आहेत.
सेकंड नंबर, आता तुम्हाला पहिला आणि दुसरा फॉर्म्युला तर सेमच आहे, tan इनवर्स x प्लस tan इनवर्स y. दोन वेगवेगळे टर्म्स काय आले आणि त्यासाठी कंडिशन्स आहेत. याची कंडिशन काय आहे बघा आणि याची कंडिशन काय आहे बघा. पण मेजरली पहिलाच फॉर्म्युला मॅक्सिमम ठिकाणी यूज केला जातो. याची कंडिशन आहे when x is 0, y is 0 and xy is less than 1. X is positive, y is positive, but multiplication is less than 1. Similarly, second one, when x is positive, y is positive, but multiplication is greater than 1. xy is greater than 1. आता याचं कनेक्शन तुम्ही याला लावू शकता. xy जर लेस दॅन 1 असेल तर तुम्हाला 1 मायनस xy करावं लागणार आहे. करेक्ट आहे का बघा. राईट. जर तुमचा xy ग्रेटर दॅन 1 गेला, xy जर ग्रेटर दॅन 1 असेल तर तुम्हाला ही व्हॅल्यू मिळणार निगेटिव्ह. टॅन इनवर्सच्या आतमध्ये निगेटिव्ह झालं तर त्याला परत आपण पाय मध्ये ऍड करतो. तो कन्सेप्ट आपण ऑलरेडी बघितलाय. राईट. मॅक्सिमम पहिलाच फॉर्म्युला जास्त ठिकाणी यूज होतो, टॅन इनवर्स एक्स प्लस टॅन इनवर्स वाय. आणि फॉर्म्युला नंबर 3 त्याला स्टार मार्क करून ठेवा. मी जिथे इथं रेड कलर मधले फॉर्म्युले टाकलेले आहेत किंवा एक्झाम्पल्स टाकलेले आहेत ते तुम्ही तसे ते लिहून ठेवा. म्हणजे तुम्ही परत जेव्हा जेव्हा त्याला बघाल तेव्हा तुम्हाला त्यांच्यामधले कंपॅरिझन डिरेक्टली समजत राहील. जेव्हा तुम्ही यांना फॉर्म्युला लिस्ट मध्ये घेणार असाल त्याच्यात सुद्धा तुम्ही रेड कलर मधले फॉर्म्युले लिहा की हा फॉर्म्युल्याला सिमिलर फॉर्म्युला ट्रिग्नोमेट्री मधला कुठला आहे. या दोघांमधले सिमिलॅरिटीज अँड डिफरन्सेस तुम्हाला कंटिन्युअसली डोक्यात फिट राहतील. राईट. आता फॉर्म्युले लिहायचंच बऱ्याच जणांना डोक्यात फिट राहत नाही. आता तो तुमचा पार्ट झाला. 6 number last pages. First formula, second formula, third formula. First formula, 2 into tan inverse x is equal to sin inverse 2x upon 1 plus x square. Similarly, 2 into tan inverse x, that is cos inverse 1 minus x square and 1 plus x square. And similarly, 2 into tan inverse x, that is equal to tan inverse 2x upon 1 minus x square. Okay. याची एक कंडिशन दिलेली असती. When mod x is less than 1, when x is greater than 0 and x is in between -1 to +1, म्हणजे mod x is less than 1 असा कन्सेप्ट आहे. पहिल्यामध्ये mod x हा लेस दॅन इक्वल टू 1 आहे, म्हणजे x इज इन बिटवीन -1 टू +1. म्हणजे तुम्ही असं लिहू शकता x इज इन बिटवीन -1 टू +1. याला तुम्ही काय लिहू शकता, x इज ग्रेटर दॅन 0, x बिलॉंग्स टू 0 टू इन्फिनिटी. याला तुम्ही असं लिहू शकता x इज इन बिटवीन -1 टू +1 असं लिहिलं तरी पण चालेल. ठीक आहे. पण माझ्या मते तुम्ही कंडिशन्स ठीक आहे पहिल्यांदा ठीक आहे, पण ते कंडिशन नाही लिहिल्या तरी चालतात. हे फॉर्म्युले तुमचे एक्झिस्ट होतातच. आता याला सिमिलर फॉर्म्युला कुठला असतो माझ्याकडं या पॅटर्न मधला, ह्याचा माझ्याकडे sin 2x चा फॉर्म्युला आहे. या पॅटर्न वरती सेम sin 2x चा फॉर्म्युला मध्ये काय असतो, 2 into tan x upon 1 plus tan square x. हा पॅटर्न बघा कुठला आहे, ते सेम पॅटर्न आहे. बघून घ्या नीट. 2x upon 1 plus x square. ते जर sin 2x आहे आणि या साईडला 2 into tan इनवर्स x आहे. राईट साईडला सगळे टॅनच्या टर्म्स आहेत, पण न्यूमरेटरला 2 into x आहे, डिनॉमिनेटर 1 plus x square. होऊन घ्या. याला सिमिलर फॉर्म्युला कुठला असतो आपल्या रेग्युलर मध्ये, cos 2x. मग cos 2x चा काय फॉर्म्युला आहे, 1 minus tan square x and 1 plus tan square x. याच्यामधून तुमचा हा फॉर्म्युला तयार होतो. सेम पॅटर्न हा फॉर्म्युला बघायला मिळेल. आणि थर्ड वन हा तुमचा tan 2x चा फॉर्म्युला, tan 2x इज इक्वल टू 2 into tan x upon 1 minus tan inverse x. याला सिमिलर फॉर्मॅट तुम्हाला दोघांकडे कंपॅरिझन केल्यावरती ऑटोमॅटिकली दिसून जाईल. राईट. यातला एखादा फॉर्म्युला मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो, कारण हे थोडेसे टिपिकल टाइपचे आहेत. पण तुम्ही म्हणाल याला विथ एक्झाम्पल, आता मागासपासून आपण एक्झाम्पल्स घेत होतो, पण याला आपण रेग्युलर स्टाईलने सॉल्व्ह करून बघूया. सपोज फॉर्म्युला नंबर 3, 2 into tan inverse x. त्याच्यापेक्षा मी तिकडचा घेतो, tan inverse x plus tan inverse y चा तो फॉर्म्युला आपण घेऊया. ठीक आहे. हे फॉर्म्युला नीट लिहून घ्या.
आपण पुढे जाऊयात. त्यातला जो पहिला फॉर्म्युला होता तो आपण प्रूव्ह करून बघूयात. फॉर्म्युला नंबर 1 याला प्रूव्ह करून बघूयात. आपण याला काय काय म्हणून बघूयात. लेट tan इनवर्स x इज इक्वल टू a, राईट. कुठलाच एक अँगल आपल्याला मिळणार आहे. अँड tan इनवर्स y इज इक्वल टू b, कुठलाच अँगल तुम्हाला मिळणार. मी तुम्ही काय लिहू शकता. आता त्या tan इनवर्सला राईट साइडला पाठवा तर तुम्हाला काय मिळणार. tan a मिळणार. tan a इज इक्वल टू x आणि त्या tan इनवर्सला राईट साइडला पाठवा तर तुम्हाला काय मिळणार. tan b. tan b इज इक्वल टू y, राईट. आता आपण तोच फॉर्म्युला यूज करणार जो आपण वरती मी लिहिला आहे रेड कलर मध्ये. tan ऑफ a प्लस b इज इक्वल टू tan a प्लस tan b अपॉन 1 मायनस tan a इंटू tan b. क्लिअर आहे का बघा. तर व्हॅल्यूज पुट करा. tan a प्लस b tan ऑफ याला असंच ठेवूयात आपण. tan a प्लस b इज इक्वल टू tan a ची व्हॅल्यू किती आहे माझ्याकडे x प्लस tan b किती आहे माझ्याकडे y अपॉन 1 मायनस xy. tan a tan b ची व्हॅल्यू आपण इथं पुट केल्या सगळीकडे, राईट. आता मला काय मिळालं. a प्लस b ला लेफ्ट साइडला ठेवा, बाकी सगळ्या टर्म जाऊ देत राईट साइडला, राईट. आपण काय लिहिणार आहे. a प्लस b इज इक्वल टू या नुसत्या tan ला राईट साइडला पाठवा तर तो tan इनवर्स तयार होणार. tan इनवर्स x प्लस y अपॉन 1 मायनस xy. आता a आणि b ची ओरिजिनल व्हॅल्यू पुट करा. a म्हणजे तुमच्याकडे किती आहे. tan इनवर्स x आहे पहिलं अझम्पशन. a म्हणजे tan इनवर्स x, b म्हणजे किती तुमच्याकडे tan इनवर्स y and that is equal to tan inverse x plus y upon 1 minus xy, hence prove. फर्स्ट फॉर्म्युला मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवलेला आहे. आता तेच आहे. हे काय प्रूव्ह करायला तुम्हाला बोर्डला विचारणार नाहीत, एंट्रन्सला येणार नाहीये, त्यामुळे याच्यात जास्त डिटेल जाता काय म्हणे. पण तो फॉर्म्युला तुम्हाला स्ट्राईक झाला पाहिजे. कुठला फॉर्म्युलाचा यूज झालेला आहे. वाय because application of this inverse trigonometry you have to use in differentiation and integration, right. That is basic concern. So let's move to the next part for the very 5 to 10 minutes. So हा सगळा कन्सेप्ट तुम्हाला समजलाय. लगेच बंद करू नका, लेक्चर क्लोज करत नाहीये. तुम्हाला मी पटापट आता त्याचे ग्राफ दाखवणार आहे. त्याचे ग्राफ्स कसे तयार होतात म्हणजे तुम्हाला त्याच्यावरती अजून डोक्यात सगळ्या गोष्टी फिट बसतील. आय होप सगळ्यांना स्क्रीन दिसत असेल. आता मी इथं एक ग्राफ एक्स वाय ऍक्सिस तुम्हाला दिसते. वाय इक्वल टू मी फंक्शन घेतोय साइन एक्स साठी. वाय इक्वल टू फंक्शन ऑफ साइन एक्स हा इथं तुम्हाला बघायला मिळेल. हा तुमचा साइन एक्स चा ग्राफ आहे, बरोबर आहे का बघा. साइन वेव्ह तिथं बघायला मिळते. हा पॉईंट तुमचा आहे 0 0. हा पॉईंट तुम्ही मूव्ह करत गेलात वरती. हा तुमचा पॉईंट किती आहे π/2. हा पॉईंट किती तुमचा येतो π,0. खालचा पॉईंट किती येणार आहे -3/2. पॉईंट मी परत टाकतो 0 0. लेफ्ट साइडला जो खालचा पॉईंट आहे मिनिमा पॉईंट π/2, 1 दॅट इज मॅक्सिमा. π/2 इज व्हॅल्यू ऑफ x. π/2 ला तुम्ही मॅक्सिमा म्हणणार आणि 1 ला आपण म्हणणार मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ फंक्शन. खाली आला तर 3π/2. सो x इक्वल टू 3π/2 इज minima application of derivative concept and -1 is minimum value of function, right. जे तुमचा वरती हा जो पॉइंट दिसतोय मॅक्सिमा किंवा मिनिमा त्याला जर तुम्ही टँजंट ड्रॉ केली तर दिस टँजंट इज पॅरलल टू एक्स ऍक्सिस ऍट मॅक्सिमा और मिनिमा. टँजंट तुम्ही ड्रॉ करू शकता. ऑलरेडी तुम्हाला ती हॉरिझॉन्टल लाईन दिसतेय ती टँजंटच आहे तिथं. सो dy/dx इक्वल टू 0. इथं तुम्ही रोल्स थेरम सुद्धा अप्लाय करू शकता. रोल्स थेरम तिथं तुम्हाला असे पॉइंट्स मिळतात की जिथं टँजंटचा स्लोप 0 आहे. f' ऑफ c इक्वल टू 0. हे पटापट लगेच स्ट्राईक झालं पाहिजे तुम्हाला ग्राफ समोर आल्यानंतर, राईट. पॉइंट्स मी समोर सगळे लिहिलेले आहेत. साइन एक्सचा ग्राफ तुम्ही प्लॉट करून घेऊ शकता. आता याच्यात मी तुम्हाला साइन इनवर्स एक्स हा ग्राफ तिथं मी इन्सर्ट करणार आहे. त्यात एक्स बिलॉंग्स टू आर आहे आणि रेंज किती आहे
मॅक्सिमम व्हॅल्यू आहे +1, मिनिमम व्हॅल्यू इज -1, राईट. लेट्स सी नेक्स्ट. पॉइंट्स मी परत इथं लिहितो म्हणजे आता हे हलणार नाहीये. ओके, ठीक आहे, परत गायब झाले पॉइंट्स, परत आणू आपण नंतर. साइन इनवर्स एक्स, हा ग्राफ तुम्हाला असा बघायला मिळतो. आता नीट बघून घ्या. ब्ल्यू कलर मध्ये आहे तुमचा साइन इनवर्स एक्स. पॉइंट मी परत जॉईन केलेत. पण हा जो पॉइंट आहे साइन इनवर्स एक्स, त्याला डोमेन काय होता आपला -1 to +1, बरोबर आहे का? बघा डोमेन तुम्हाला दिसलं असेल प्रॉपर वे मध्ये, तर नीट बघून घ्या. हा डोमेन हा जो पॉइंट आहे सगळ्यात खालचा पॉइंट साइन इनवर्स एक्स चा, आणि हा सगळ्यात वरचा पॉइंट आहे. मग याचा एक्स कोऑर्डिनेट तुम्हाला इथं बघायला मिळतोय -1. या पॉइंटचा एक्स कोऑर्डिनेट किती आहे तुमचा? +1. तुमचा डोमेन किती झाला? -1 to +1 पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ एक्स. आणि वायच्या व्हॅल्यूज काय काय आहेत बघा. याला जर तुम्ही लेफ्ट साइडला घेऊन आलात तर तुम्हाला वायचा पॉइंट मिळेल. याला तुम्ही राईटला घेऊन आलात तर इथं वायचा पॉइंट मिळेल. तर हा वरचा पॉइंट मिळतो तुम्हाला पाय, आणि हा खालचा पॉइंट मिळतो तुम्हाला सॉरी -π/2 to +π/2. ठीक आहे, बघून घ्या नीट. वेगळा कलर यूज करतो. खालचा जो पॉइंट आहे तो पॉइंट आहे -π/2, आणि जो वरचा पॉइंट असणार आहे तो असणार आहे तुमचा पाय. सो यू कॅन राईट y बिलॉंग्स टू -π/2 to +π/2. डोमेन अँड रेंज साइन इनवर्स एक्सचा छोटासा ग्राफ आहे. हा तुम्ही वरती वाढवत गेला खाली वाढवू शकता, तो साइन एक्सचा ग्राफ तयार होतो. वाय ऍक्सिस वरती जर तुम्ही साइन एक्सचा ग्राफ काढला तर तो असा दिसेल. त्यातला थोडासा पार्ट तिथं आपण घेतलाय, राईट. मग डोमेन इज -1 to +1, रेंज इज -π/2 to 0, म्हणजे ते निगेटिव्ह अँगल झाले. आणि 0 to π, पायची व्हॅल्यू किती असते आपल्याकडं? सॉरी, परत मी तुम्ही पाय लिहिली तिथं, π/2 आहे. पायची व्हॅल्यू किती असते आपल्याला? 3.17. त्याला 2 ने डिवाइड करा, नाही तो 1.5 च्या जवळपास जातो. तिथं तो पॉईंट तुम्हाला 1 आणि 2 च्या मध्ये बघायला मिळेल, राईट. हा जो पॉईंट आहे हा पॉईंट तुम्हाला 1 आणि 2 च्या इथं मध्ये बघायला मिळेल. त्याच्यावर तुम्ही सांगू शकता हे ग्राफ कसे प्लॉट झालेले आहेत. साइन एक्स अँड साइन इनवर्स एक्स. पॉज करा, नीट ग्राफ ड्रॉ करा. अजून डिटेलिंग पाहिजे असं तुम्ही टेक्स्टबुक सुद्धा रेफर करा की टेक्स्टबुक मध्ये कसा ग्राफ दिलाय, पण त्यात तुम्हाला थोडस कलर बघायला मिळत नाही आणि डोमेन नीट कळत नाही. इथून मी तुम्हाला क्लिअर कट चांगल्या पद्धतीने सगळं नीट मेन्शन, राईट. नेक्स्ट कन्सेप्ट. It was sin x and cos x. Now we will move to the next function, that is equal to cos x and cos inverse x. cos x फंक्शन असा असतो, हा सगळ्यांना माहिती ऑलरेडी. आणि आपण आता cos इनवर्स x कडे गेलो. cos इनवर्स x तो असा बघायला मिळेल तुम्हाला, बघून घ्या असा आहे. ठीक आहे, त्याच्यावरचे पॉइंट बघूयात आपण. हा पॉइंट तुम्हाला माहिती आहे 0, 1. π/2 ला 0 आन्सर आहे. 3 पायला -1 आन्सर आहे. 3π/2 ला 0 आन्सर आहे. 270 डिग्री हे लेफ्ट साइडचे अँगल्स. हे पॉइंट तुम्हाला बघायला मिळतील, एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेट. बाकीचे पॉइंट आता जो ब्ल्यू कलर मधला आहे तो कॉस एक्स आहे, ग्रीन कलर मधला आहे तो कॉस इनवर्स एक्स आहे. मग तो कसा येतोय बघा आता कॉस इनवर्स एक्सचा ग्राफ. त्याचे पण एक्स आणि वाय कोऑर्डिनेट बघून घ्या काय काय येतात. एक्स कोऑर्डिनेट कुठं बघायला मिळतोय आपल्याला? हा तुमचा ग्राफ इथून स्टार्ट झालाय एवढ्या वरून, आणि तो तुमचा इथपर्यंत ग्राफ आलाय, बरोबर आहे का? लेफ्ट साइडचा जो पॉइंट आहे त्याचा एक्स कोऑर्डिनेट किती होतोय तुमचा? -1. जो राईट साइडचा पॉइंट आहे त्याचा एक्स कोऑर्डिनेट किती तुमचा? +1. सो यू कॅन राईट एक्स बिलॉंग्स टू -1 to +1. कॉस इनवर्स एक्स चा डोमेन, डोमेन ऑफ कॉस इनवर्स एक्स. आणि रेंज किती येणार आहे? रेंज बघा, हा अँगल याला तुम्ही वाय ऍक्सिस वरती घेऊन गेलात, पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ वाय, तर तुम्हाला इथं पाय बघायला मिळेल, म्हणजे 3.14, राईट. 3.14 अशी व्हॅल्यू तिथं तुम्हाला बघायला मिळेल. आणि हा जो सगळ्यात खालचा पॉइंट आहे याचा वाय कोऑर्डिनेट तुमचा 0 असणार आहे. तुमचं काय तयार झालं इथं? y बिलॉंग्स टू 0 to π, फर्स्ट क्वाड्रंट अँड सेकंड क्वाड्रंट
ह्याच्यात निगेटिव्ह आन्सर तुम्हाला मिळत नाही. ओनली पॉझिटिव्ह आन्सर इज देअर फ्रॉम फर्स्ट क्वाड्रंट अँड सेकंड क्वाड्रंट. y इक्वल टू cos x and y इक्वल टू cos इनवर्स x. क्लिअर आहे का? बघा नीट हे दोन्ही पण ग्राफ नीट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला ऍट अ टाइम दोन्ही ग्राफ नीट बघायला मिळतील. साइन इनवर्स एक्स मगाशी आणि आपण साइन इनवर्स एक्स घेतला, cos x अँड cos इनवर्स एक्स. पॉज करा आणि ते नीट सगळं काढून घ्या. आता मी पुढच्या दोनकडे जाणार आहे, टॅन आणि टॅन इनवर्स. चलो फटाफट मी आता एक एक करतो. टॅन एक्स हा झाला तुमचा टॅन एक्सचा ग्राफ, त्याला ते आपण एक्सप्लेन करूया. हा टॅन एक्सचा ग्राफ आहे. हा एक्स बिलॉंग्स टू आर, वाय बिलॉंग्स टॅन एक्सला एक्स तुम्ही आर टाकू शकता, वाय पण तुमचा आरच असतो. फक्त त्यात तुम्ही असे काही व्हॅल्यूज काढता, डायरेक्ट इनवर्स गेला हा, म्हणजे आपल्याला टॅन एक्स काढायचा होता. एक्स इक्वल टू टॅन एक्स. सो मी काय म्हणत होतो, एक्स बिलॉंग्स टू आर, वाय बिलॉंग्स टू आरच आहे. फक्त जिथं हे तुम्हाला वर्टिकल जिथे येतो तो ग्राफ ब्रेक झालाय, ब्रेक झालेले कुठले कुठले पॉईंट आहेत बघा. हा पॉईंट आहे तुमचा ब्रेक झालेला पॉईंट. झालाय इथे तुमचा हा जर पॉईंट वरती घेऊन गेला तर तुम्हाला समजत जाईल कुठं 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 तो ब्रेक जातोय. असे सगळे जे पॉईंट्स आहेत. 90 डिग्री म्हणजे π/2 ला तो ब्रेक झालेला आहे, 3π/2 ला तो ब्रेक झालेला आहे. जिथं तो डिसकंटिन्युअस झालाय, फंक्शन इज डिसकंटिन्युअस, राईट. हा टॅन एक्सचा ग्राफ झाला आणि मी आता ड्रॉ केल्याप्रमाणे तुम्हाला टॅन इनवर्स एक्स हा झाला तुमचा टॅन इनवर्स एक्स. इथे बघून घ्या दोन्ही टॅन एक्स अँड टॅन इनवर्स एक्स. टॅन एक्स साठी तुम्हाला दिसतोय आणि टॅन इनवर्स एक्स कसा येतोय बघा. टॅन इनवर्स एक्स, टॅन इनवर्स एक्सचा जो रेंज आहे, रेंज म्हणजे मायनस जे मिनिमम जे आन्सर तुम्हाला बघायला मिळतं इथं, हे जे मिनिमम आन्सर, मी झूम करतो ते अजून तुम्हाला नीट कळेल. ठीक आहे, हे जे तुमचं जे हे मॅक्सिमम जे रेड कलरचा जो ग्राफ आहे तो मॅक्सिमम इथपर्यंत गेलेला आहे. जर तुम्ही डॉटेड लाईन घेऊन गेलात राईट साईडला तर तो मॅक्सिमम इथपर्यंतच गेलेला आहे, पुढे पुढे जातोय. आणि मिनिमम तुम्हाला जास्तीत जास्त इथपर्यंत बघायला मिळतोय हा ग्राफ, राईट. व्हॅल्यू ऑफ वाय, ही जी व्हॅल्यू आहे ही तुमची असती -π/2 -π/2 टू +π/2. हा झाला तुमचा रेंज. निगेटिव्ह मध्ये तुम्हाला काय बघायला मिळतं, टॅन इनवर्स एक्स साठी -π/2 टू +π/2. आणि एक्स तुमचा किती येणार आहे, एक्स बिलॉंग्स टू आर. कुठलीही रिअल व्हॅल्यू तुम्ही त्यात टाकू शकता टॅन इनवर्स एक्स साठी. क्लिअर आहे का बघा, राईट. म्हणजे आता तुम्हाला ग्राफ सगळे समजलेले असतील, हे नीट ड्रॉ करून घ्या. इथं पण डोमेन रेंज लिहून टाका टॅन इनवर्स एक्स साठी. इथे तुम्हाला एक्स बिलॉंग्स टू आर बघायला मिळेल टॅन इनवर्स एक्स, आणि रेंज किती मिळतोय, y belongs to -π/2 to +π/2 जस्ट ओपन ब्रॅकेट. 3 मी ड्रॉ करून दाखवलेले आहे. पुढच्या 3 तुम्ही ड्रॉ करा, टेक्स्टबुक मध्ये बघू शकता, किंवा थोडक्यात सांगायचं झालं तर अगदीच नाही काढलं तरी पण चालेल. कारण कॉट इनवर्स एक्स, सेक इनवर्स एक्स आणि कोसेक इनवर्स एक्स इथपर्यंत तुम्हाला ग्राफ साठी ना बोर्डला क्वेश्चन विचारले जातात, क्वेश्चन विचारले जातात. तुम्हाला अजून सिम्प्लिफाय करून सांगितलं. पण मिनिमम साइन इनवर्स, कॉस इनवर्स, टॅन इनवर्स याचे ग्राफ तुम्हाला माहिती पाहिजेतच पाहिजेत. रेग्युलर ट्रिग्नोमेट्री मध्ये 6च्या 6 ग्राफ माहिती पाहिजेत. साइन एक्स, कॉस एक्स, टॅन एक्स, कॉट एक्स, सेक एक्स आणि कोसेक एक्स सगळे ग्राफ तुम्हाला माहिती पाहिजेत. त्याला काही एक्सक्यूज नाही. पण इनवर्स ट्रिग्नोमेट्री मध्ये 3 ग्राफ तुम्ही परफेक्ट केले तरी पण सफिशियंट आहे. कॉट इनवर्स एक्स, सेक इनवर्स एक्स, कोसेक इनवर्स एक्स मध्ये नाही गेलं तरी पण चालणार आहे. ज्यांना काढायचं असेल त्यांनी ते ड्रॉ काढा, राईट. तुम्हाला टेक्स्टबुक मध्ये दिलेले आहेत. ओके, सो इट इज क्लिअरन्स अबाउट दिस कन्सेप्ट. आय होप आजच्या लेक्चर मध्ये तुम्हाला इनवर्स ट्रिग्नोमेट्रीचं टोटली अंडरस्टँडिंग झालं असेल. ऑन नेक्स्ट लेक्चर वी विल सॉल्व बेसिक क्वेश्चन्स, बोर्ड लेवल क्वेश्चन्स एज वेल एज एंट्रन्स लेवल्स MCQ फ्रॉम युअर एंट्रन्स बुक, राईट. तोपर्यंत तुम्ही आतापर्यंत जे काय झालेलं असेल त्याच्यावरती तुमचं परफेक्शन तयार झाले पाहिजे, राईट. चलो, ओके, डू प्रॅक्टिस प्रॉपरली अँड आस्क मी डाउट ऑन डाउट ग्रुप इफ एनी. चलो, बाय बाय.